सिंधुदुर्ग पीओपी डेकोरेटर्स। आमच्याकडे पीओपी फॉल सिलिंग, जिप्सम फॉल सिलिंग, आर्मस्ट्रॉंग, मॉड्युलर फॉल सिलिंग, पीपीसी फायबर वॉटरप्रूफ सिलिंग तसेच पीओपीचे सर्व प्रकारचे मटेरियल अगदी होलसेल दरात मिळेल। तसेच सर्व प्रकारची पीओपीची कामे योग्य दरात करून मिळतील। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गानजीक कसाल हायस्कूल समोर, कसाल, बालमवाडी। संपर्क 70 66 43 10 98। कैलासवासी सुधीर कलिंगण हे दशावतार कलेतील एक गाजलेलं व्यक्तिमत्व होतं। आपल्या कलेनं त्यांनी लोकांच्या मनात अधिराज्य गाजवलं असून त्यांच्या या कलेची पोचपावती नेहमीच त्यांना रंगमंचावर टाळ्यांच्या गजरात नेहमीच मिळायची। दशावतार क्षेत्रात आज पाऊल ठेवलेल्या प्रत्येक कलाकारांसाठी ते एक अभिनयाचे आदर्श उदाहरण आहेत। आपल्या अभिनयानं त्यांनी लोकराजाची छबी लोकांच्या मनात निर्माण केली आहे। आज त्यांच्या या कलेमुळे ते अजरामर झालेत। दरम्यान मालवणी महोत्सव मागाठाणे मित्रमंडळ बोरिवली आयोजित शिवसेना शाखा यांच्या मालवणी महोत्सवाच्या रंगमंचाला लोकराजा सुधीर कलिंगण यांचं नाव देण्यात आलंय। हा खरोखरच कोकणातील एका कलाकाराला मिळालेला मानाचा मुजरा आहे। कैलासवासी सुधीर कलिंगण हे दशावतार क्षेत्रातील एक गाजलेलं व्यक्तिमत्व होते। आपल्या कलेनं त्यांनी लोकांच्या मनामनावर अधिराज्य गाजवलं असून त्यांच्या या कलेची पोचपावती नेहमीच त्यांना रंगमंचावर टाळ्यांच्या गजरात मिळायची। दशावतार क्षेत्रात आज पाऊल ठेवलेल्या प्रत्येक कलाकारासाठी ते अभिनयाचं आदर्श उदाहरण आहेत। आपल्या अभिनयानं त्यांनी लोकराजाची छबी ही लोकांच्या मनामनात निर्माण केली आहे। आज त्यांच्या कलेमुळे ते अजरामर झाले आहेत। दरम्यान मालवणी महोत्सव मागाठाणे मित्रमंडळ बोरिवली आयोजित शिवसेना शाखा यांच्या मालवणी महोत्सवाच्या रंगमंचाला लोकराजा सुधीर कलिंगण यांचं नाव देण्यात आलंय। हा खरंच कोकणातील एका कलाकाराला मिळालेला मानाचा मुजराच म्हणावा लागेल। कैलासवासी सुधीर कलिंगण हे दशावतार क्षेत्रातील एक गाजलेले व्यक्तिमत्व, ते आज आपल्या कलेमुळे अजरामर झालेत। दरम्यान त्यांच्या या कलेची पोचपावती म्हणजे मालवणी महोत्सव मागाठाणे मित्रमंडळ बोरिवली आयोजित शिवसेना शाखा यांच्या मालवणी महोत्सवाच्या रंगमंचाला लोकराजा सुधीर कलिंगण यांचं नाव देण्यात आलंय। हा खरोखरच कोकणातील एका कलाकाराला मिळालेला मानाचा मुजराच म्हणावा लागेल। कैलासवासी सुधीर कलिंगण हे दशावतार कलेतील एक गाजलेलं व्यक्तिमत्व, आपल्या कलेनं त्यांनी लोकांच्या मनामनावर राज्य गाजवलं असून त्यांच्या या कलेची पोचपावती नेहमीच त्यांना रंगमंचावर टाळ्यांच्या गजरात मिळायची। दशावतार क्षेत्रात आज पाऊल ठेवलेल्या प्रत्येक कलाकारासाठी ते अभिनयाचं एक आदर्श उदाहरण आहेत। आपल्या अभिनयानं त्यांनी लोकराजाची छबी ही लोकांच्या मनामनात निर्माण केली आहे। आज त्यांच्या या कलेमुळे ते अजरामर झालेत। दरम्यान मालवणी महोत्सव मागाठाणे मित्रमंडळ बोरिवली आयोजित शिवसेना शाखा यांच्या मालवणी महोत्सवाच्या रंगमंचाला लोकराजा सुधीर कलिंगण यांचं नाव देण्यात आलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू